Good afternoon to all of you. Good afternoon. Good afternoon, sir. So luckily we continue the next lecture also. So we complete this big derivation today. So I'm expecting students to join, but still we are below 50. So I just revise this within 2 minutes and then we go for next part. आपण इंट्रोडक्शन बघितलं, त्यानंतर पॉस्ट्युलेट्स बघितले, त्यानंतर जे डेरिव्हेशन आहे ते आपण स्टार्ट केलं, काही गोष्टी अज्युम करून डिफाइन केल्या. Then we have considered these two frame of reference which are moving in positive x direction and defined the terms, that is x dash in terms of x and x in terms of x dash. Okay, then next point is y is equal to y dash or y dash is equal to y, whatever you can say. At last we are writing the same thing. तर हे सेम येतात कारण की याच्यामध्ये काय या साइडला काही मोशन नाहीये, आपण एकाच फ्रेम ऑफ रेफरन्स एकाच साइड मध्ये कन्सिडर करतोय. And the last is important, that is time coordinate, that is t dash. तर हा t dash आपण कसा काढला, तर इक्वेशन 1 ची जी व्हॅल्यू आहे x dash ची ती ठेवली आपण इक्वेशन 2 मध्ये आणि आपल्याला काय मिळतं, तर ही व्हॅल्यू मिळते. ठीक आहे, this one. So I am changing the slide. Can you notice? Hello, slide change करतो मी. Is it working or you can observe only Yes, single sir. slide? No, sir. No, sir. हाँ ठीक है. No, sir. ठीक है, चेक करता हूँ. Now I am changing. Can you see?
Yes, sir. ओके Yes, sir. ओके थँक्यू. Yes, sir. तर याच्यामध्ये आपण काय केलं, तर टी डॅश ची व्हॅल्यू कशी काढली, तर इक्वेशन 1 ची व्हॅल्यू इक्वेशन 2 मध्ये ठेवली, म्हणजे एक्स डॅश ची व्हॅल्यू जी आहे के डॅश इंटू एक्स मायनस व्हीटी वी हॅव पुट हिअर अँड वी गॉट द व्हॅल्यू ऑफ टी डॅश. ही आपण कशी काढली, तर याच्याशी रिलेटेड हे पेज आहे. So I have seen in the Telegram. Can you seen on 1 February I have uploaded all the data. Yes, sir. हा मग अशी Yes, कोणतरी sir. Yes, sir. विद्यार्थीचा डाऊट होता की अपलोड केले का, तर 1 तारखेला हे पेजेस पण आहेत, त्या सगळ्या पेजेसच्या वर एक पीपीटी आहे बघा, त्याचं नाव जरा वेगळे, असं चॅप्टर 4 किंवा रिलेटिव्हिस्टिक मेकॅनिक्स लिहिलं नाही, शेवटी लिहिलंय. सो व्हिडिओ लेक्चर पीपीटी असं त्याला काहीतरी आहे टॅग. So 1 February, you can check Telegram G division 1 February, you can see that. So x is equal to kk dash into x minus vt plus k dash vt dash. याला आपण ऍडजस्ट केलंय, तर मला वाटत नाही हे अवघड आहे, हे तुमच्या लक्षात येते. k dash vt dash आपण इथेच ठेवलं, ही टर्म इकडे शिफ्ट केली आणि हे RHS ला लिहिलं. त्यानंतर x ची टर्म मोकळी केली आपण या ब्रॅकेट मधनं, ह्या दोन्ही मधनं कॉमन काढला. ठीक आहे, त्यानंतर ही टर्म आपण पुढे लिहिली, मागच्या बाजूला लिहिली, का तर आपल्याला हे इक्वेशन या स्टाईल मध्ये लिहायचे. आणि के डॅश व्ही शिफ्ट केला RHS ला, के डॅश व्ही इथे जे काही कॉमन टर्म्स कॅन्सल होतात आणि आपल्याला ही व्हॅल्यू मिळते, दॅट इज टी डॅश इज इक्वल टू के टी प्लस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश व्ही इंटू एक्स. आता ह्या ज्या व्हॅल्यू आहेत ह्या आपल्याला लक्षात ठेवावं लागतात, परफेक्ट करावं लागतात, नाहीतर तुम्हाला त्यावेळेस जर हे काढायचं म्हटलं तर तुम्हाला हे इक्वेशन लिहावं लागणार, हे सॉल्व्ह करावं लागणार आणि त्यानंतर ही व्हॅल्यू तुम्ही तसं पाहिजे तसे करू शकता. नसेल तर बेटर वे काय, यू जस्ट कीप दिस व्हॅल्यू इन माइंड सो दॅट यू कॅन गो फॉर द नेक्स्ट स्टेप्स, कारण याच्यामध्ये भरपूर स्टेप्स आहेत डेरिव्हेशनच्या. ओके, सो ऍट इक्वेशन 5 वी हॅव स्टॉप्ड. सो टी डॅश इज इक्वल टू के टी प्लस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश इंटू एक्स. म्हणजे या पॉइंट पर्यंत आपण आपला फर्स्ट पार्ट डेरिव्हेशनचा कंप्लीट केला आणि फर्स्ट पॉस्ट्युलेट जे आहे तर ते सॅटिस्फाय करतो. आता सेकंड जो पार्ट आहे त्याच्यात सेकंड पॉस्ट्युलेट. Okay, thus equation 1, 2, 3, 4, 5 constitute a coordinate transformation which satisfies the first postulate of special relativity. The second postulate helps us to find the value of k and k dash. Now we are calculating the value of k and k dash at the instant t is equal to t dash is equal to 0. The origins of the two systems coincide and the flash of light is emitted from the common origin s and s dash at this instant. Light travels with the same speed c, hence the position of p as observed by observers s and s dash will be, for system s it is x is equal to ct, for system s dash it is x dash is equal to ct dash, x is equal to ct and x dash is equal to ct dash. आता हे कसं आलं, तर सेकंड पॉस्ट्युलेट आपलं काय सांगते, तर सेकंड पॉस्ट्युलेट म्हणते की द स्पीड ऑफ लाइट इन व्हॅक्यूम इज कॉन्स्टंट और सेम इन ऑल डायरेक्शन विच इज इंडिपेंडेंट ऑफ मोशन ऑफ सोर्स ऑफ ऑब्झर्वर. तर आपण इथं काय करतोय, तर इथं आपण एक्स म्हणजे डिस्प्लेसमेंट काढतोय. आता एक्स इज इक्वल टू सीटी आणि एक्स डॅश इज इक्वल टू सीटी डॅश. याचा अर्थ काय, तर समजा फ्लॅश ऑफ लाईट या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत जर गेली, लाईट ने जर ट्रॅव्हल केलं हे डिस्टन्स, तर हे डिस्टन्स आपण कसं काढतो, हे डिस्टन्स म्हणजे काय, तर एक्स समजा, तर जो काही टाइम पिरियड आहे, टाइम टेकन जो आहे आणि जी काही लाईटची व्हेलॉसिटी आहे, सो सी इंटू टी इज नथिंग बट एक्स. इज इट क्लिअर? Yes, sir. Similarly for another frame of reference x dash is equal to ct dash. इथं आपण हे सिम्बॉल्स चेंज केले. सिस्टीम एस ला x is equal to ct असेल, तर s dash ला काय x dash is equal to ct dash. हे कशावरून काढलं आपण, velocity is nothing but displacement upon time. So displacement is nothing but velocity into time. हे कन्सिडर केलं आपण. Now what we are doing, we are putting value of x dash and value of t dash in this equation, that is equation number 7. आपण याच्यामध्ये काय करतोय आता, x dash आणि t dash च्या व्हॅल्यूज या इक्वेशन मध्ये ठेवतोय. तर x dash ची व्हॅल्यू काय, तर x dash ची व्हॅल्यू आहे x dash is nothing but k into x minus vt. ही व्हॅल्यू आपण
इथे एक्स डॅश ची ठेवतो के इंटू एक्स मायनस व्हीटी आणि टी डॅश ची व्हॅल्यू काय तर के टी प्लस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश इंटू एक्स. ठीक आहे, के टी हे फक्त इथे लिहितो के टी प्लस 1 मायनस के के डॅश के टी प्लस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश व्ही इंटू एक्स into x. kt plus 1 minus kk dash divided by k dash v into x. ही कशाची व्हॅल्यू आहे तर t dash ची व्हॅल्यू आहे. जस्ट गिव्ह मी 1 मिनिट. ओके सो आता ह्या व्हॅल्यूज मी इथे लिहिलेल्या आहेत. एक्स डॅश ची व्हॅल्यू लिहिली काय के इंटू एक्स मायनस व्हीटी. टी डॅश ची व्हॅल्यू लिहिली के टी प्लस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश इंटू एक्स. या दोन व्हॅल्यूज आता आपण इथे ठेवतोय कशात एक्स डॅश इज इक्वल टू सी टी डॅश. तर सी ना आपल्याला आता मल्टिप्लाय करावं लागणार याला. सो वी गो टू द नेक्स्ट स्लाइड. शॅल वी प्रोसीड. Yes, sir. Yes. या स्लाइड मध्ये काही रिपीट करायचं आहे का हे लक्षात आलेत स्टेप्स. Yes, sir. Okay, now next slide is important because lots of points are there. So listen it carefully and you can see. आता हे मी purposefully या व्हॅल्यू खाली काय लिहिल्या तर तुमच्या लक्षात येईल. एक्स डॅश च्या ऐवजी आपलं इक्वेशन काय आहे तर ते आधीच इक्वेशन वाटलं असं ते लिहितो. आपलं इक्वेशन आहे एक्स डॅश इज इक्वल टू सी टी डॅश. ठीक आहे, हे आपलं इक्वेशन आहे. आता एक्स डॅश ची व्हॅल्यू काय के इंटू एक्स मायनस व्हीटी ते आपण इथे लिहिली के इंटू एक्स मायनस व्हीटी विच इज इक्वल टू सी टी डॅश. सी इंटू टी डॅश. टी डॅश म्हणजे काय के टी प्लस हा फॅक्टर आहे इथे सी न मल्टिप्लाय केलं ते झालं सी के टी प्लस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश व्ही इंटू सी एक्स. ठीक आहे, तर हे इथं आलं. आता आपल्याला काय करायचंय तर एक्स टर्म LHS ला आणायच्या, एक्स ला कॉमन काढायचे आणि फक्त एक्स टर्म LHS ला ठेवून बाकीचे शिफ्ट करायचे. तर ही आपली नेक्स्ट स्टेप आहे. तर त्यासाठी इथं आपण काय केलं तर ज्या एक्स टर्म आहेत तर त्या आपण कुठे घेतल्या तर त्या LHS ला घेतल्या. एक्स टर्म म्हणजे काय तर के इंटू एक्स हे इथेच ठेवलं मायनस ही जी टर्म आहे ज्याच्यामध्ये एक्स आहे तिला शिफ्ट केलं आपण LHS ला ती इथं आली आणि सीकेटी प्लस या के न याला मल्टिप्लाय केलं मायनस होतं इकडे आल्यावर प्लस झालं ते झालं व्हीकेटी. हे सीकेटी आणि व्हीकेटी लक्षात राहून आपण लिहिले. सो सीकेटी प्लस व्हीकेटी. आता यातनं काय केलं तर एक्स कॉमन काढला. ठीक आहे, यातनं जर एक्स कॉमन काढला तर आत काय राहतं के मायनस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश व्ही इंटू सी आणि ह्या दोन्ही जे टर्म्स आहेत त्या आल्या बाहेर. सो इट बिकम्स एक्स इज इक्वल टू के मायनस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश व्ही इंटू सी आणि हा जो ब्रॅकेट आहे हा आपण शिफ्ट केला RHS ला तो गेला डिनॉमिनेटर मध्ये आणि तीच व्हॅल्यू इथं दिसते तुम्हाला के मायनस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश व्ही इंटू सी. म्हणजे आपल्याला एक्स ची व्हॅल्यू मिळाली ती काय आली एक्स इज इक्वल टू सी के टी प्लस व्ही के टी डिवायडेड बाय के मायनस 1 मायनस के के डॅश डिवायडेड बाय के डॅश व्ही इंटू सी. इज इट क्लिअर. सर परत Yes, एकदा sir. सांगा. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं का बघा. हे बघा पहिल्यापासून सांगतो आपण एक्स डॅश ची व्हॅल्यू टाकली टी डॅश ची व्हॅल्यू टाकली सी असल्यामुळं दोन्हीकडे सी न मल्टिप्लाय केलं. आता इथनं काय ठरवायचं तर एक्स च्या टर्म LHS ला आणायच्या आणि एक्स कॉमन काढून उरलेली जी आहे ती परत RHS ला पाठवायची. इथं आपण काय केलं के एक्स म्हणजे एक्स ची टर्म आहे ती आपण काय ठेवली तर इथे येणार मायनस व्ही के टी ही जी टर्म याच्यात एक्स आहे का नाहीये तिला पाठवलं पण RHS ला ती इथे येऊन बसली आणि याच्यामध्ये एक्स ची टर्म कुठली तर ही एक्स ची टर्म इंटू सी एक्स.
ही टर्म आपण इकडे शिफ्ट केली. ठीक आहे, हे लक्षात आलं का आता? दिस टू दिस. Yes, sir. आणि ही जी टर्म आहे यातनं एक्स कॉमन काढला, राहिलं जे आहे ते ब्रॅकेट मध्ये ठेवलं आणि तो ब्रॅकेट आपण शिफ्ट केला RHS ला, ती व्हॅल्यू इथं आली. ओके, तर इथपर्यंत जर लक्षात आलं असेल तर आपण प्रोसीड करूया. शॅल वी प्रोसीड? Yes, sir. Yes, sir. आता इथं काय काय केले ते लक्षात घ्या. आता इथं कसं आहे, या स्टेप्स लिहिलेल्या आहेत तुमच्यासाठी. मी इथं आता अजून डिटेल मध्ये लिहित होते, तुम्ही डायरेक्ट तरी चालते, काय प्रश्न नसतो. तर इथं आपण आता काय करू, ही जी टर्म आहे ही टर्म आपण इथे लिहिलेली, तर ती कशी लिहिली ती बघू. डिफिकल्ट स्टेप आहे. तर इथं आपण काय लिहिलं, x इज इक्वल टू CKT प्लस VKT डिवायडेड बाय K मायनस 1 मायनस KK डॅश डिवायडेड बाय K डॅश इंटू C. तर इथं फक्त आपण एक चेंज काय केला, तर हा V जो आहे तो ब्रॅकेटच्या बाहेर घेतला, तो काय होणार C बाय V होणार. एवढं लक्षात ठेवा, हा V इकडे घेतला, हा C बाय V झाला. आता इथून इथं जे आपण आलोय तर त्याचं मी एक्सप्लेनेशन देतोय, हे तुम्ही लिहायचं असलेलं लिहा माझ्या बरोबर किंवा मग स्क्रीनशॉट काढून घ्या. सो x इज इक्वल टू, आपण काय केलं आता, तर CKT कॉमन काढला न्यूमरेटर मधनं. ठीक आहे, CKT आपण कॉमन काढला न्यूमरेटर मधनं आणि डिनॉमिनेटर मधनं आपण कॉमन काढला K. ठीक आहे, CKT आपण कॉमन काढला न्यूमरेटर मधनं, डिनॉमिनेटर मधनं काढला K. तर आत काय काय राहिलं, आत इथं CKT काढलं, इथं काय राहणार आहे 1 प्लस दुसऱ्या याच्यामध्ये, बरोबर, दुसऱ्या याच्यामध्ये C नाहीये, बरोबर आहे. Yes, sir. त्यामुळे इथं आपण काय केलं, ह्याला V बाय C केलं. तुम्ही परत मल्टिप्लाय केलं तर काय येणार, इथं VKT येणार, बरोबर आहे. नेक्स्ट डिनॉमिनेटर मध्ये आपण काय केलं बघा, आता डिनॉमिनेटर मधनं जर K कॉमन काढला तर इथे येणार 1 मायनस, मी काय मगाशी म्हटलं V ला बाहेर ठेवा, C बाय V ठेवा म्हटलं. इथं काय येणार, तर इथं आपल्याला K कॉमन काढल्यामुळे डिनॉमिनेटरला K ऍड करावं लागणार आहे. तर इथं काय येणार आतमध्ये 1 मायनस K डॅश. ठीक आहे, आणि डिनॉमिनेटर मध्ये आपल्याला K दाखवावं लागणार कारण का आपण तो कॉमन काढला इथं नाहीये, त्यामुळं खाली काय येणार K डॅश येणार. आणि ब्रॅकेटच्या बाहेर काय राहणार C बाय V. मग अशी मी तुम्हाला म्हटलं V बाहेर घेतला आपण, C बाय V. ठीक आहे, ही स्टेप लक्षात आली का सांगा, म्हणजे पुढे जाऊ. Yes, sir. ठीक आहे, K कॉमन काढला, इथे एक आला, पण या ब्रॅकेटमध्ये K नव्हताच ना कॉमन काढायला, म्हणून आपण तो डिनॉमिनेटर टाकला. या K न मल्टिप्लाय केलं, हा K ला K निघून जाणार आणि हे आहे तसं राहणार. आणि C बाय V इथं आपण दाखवले, हा V फक्त इकडे घेतलेला. ठीक आहे, नेक्स्ट आता खाली जर बघितलं तर हे इक्वेशन अजून आलेलं नाही. यात आपण काय केलंय, तर त्याच्यासाठी हा फक्त ब्रॅकेट जो आहे तो वेगळा आहे. इथं काय होणार, तर K ला K कॅन्सल होणार, बरोबर आहे का. x इज इक्वल टू CT, K ला K कॅन्सल झाला, हा CT, आणि ब्रॅकेट मध्ये काय 1 प्लस V बाय C डिवायडेड बाय 1 मायनस 1 डिवायडेड बाय KK डॅश मायनस 1 इंटू C बाय V. आता हे आणि हे जर कम्पेअर केलं तर यात काय दिसतंय, तर हा ब्रॅकेट जो आहे तर तो बदललेला आहे. तो कसा बदललाय, तर ते एकदम सिंपल आहे. आपण काय केलं, डिनॉमिनेटर सेपरेट केला. ठीक आहे, हे इक्वेशन मी परत हा डिनॉमिनेटर सेपरेट, एकदम सिंपल स्टेप. 1 मायनस KK डॅश डिवायडेड बाय KK डॅश, ही आपली ब्रॅकेट मधली टर्म आहे. त्यातला आपण काय केला, डिनॉमिनेटर फक्त दोन्हीचा वेगळा केला. काय येणार 1 डिवायडेड बाय KK डॅश मायनस, बरोबर, मायनस इथं वर पण KK डॅश आणि खाली पण KK डॅश, बरोबर आहे. आपण KK डॅश डिवायडेड बाय KK डॅश, आता हे येणार 1, म्हणजे राहिलं काय 1 डिवायडेड बाय KK डॅश मायनस 1, आणि तेच आपण ब्रॅकेट मध्ये लिहिले 1 डिवायडेड बाय KK डॅश मायनस 1. दिस वी हॅव रिटन, याच्या ऐवजी आपण हे लिहिलेलं आहे. इज इट क्लिअर? येस सर. तर याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, एक स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या स्टेप्स काय आहेत. या ब्रॅकेटचा हा कसा आला ते इथे दिलेले. त्यानंतर हे आपण काय काय केलं हे सुद्धा आपण डिस्कस केलं. आता तुम्ही म्हणाल हे सगळं कशासाठी, ठीक आहे, तर ते आपलं नेक्स्ट एक्सप्लेनेशन आहे. सो
If you got this, we will proceed. हे जे डेरिव्हेशन यातला हा पार्ट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. यू कॅन कन्सिडर दिस एज अ कोर. म्हणजे समजून हा जर घेतला तुम्ही आणि याची प्रॅक्टिस केली, रेस्ट बिकम सिंपल फॉर यू. सो शॅल वी प्रोसीड? Yes, sir. ठीक आहे. काय हे परत अजून कोणाला डाऊट आहे याच्यात? यातली कुठली स्टेप काय केलंय किंवा हे सांगा सर, स्पेसिफिक असं काही आहे का? So now what we are doing, why we have written these things, हे आपण असं का लिहिलं किंवा अशा स्वरूपात का केलं, तर तुमच्या लक्षात येईल की x is equal to ct इन ब्रॅकेट हा पॉइंट लिहिलाय. पण इक्वेशन नंबर 6 काय बघा बरं. व्हॉट इज इक्वेशन नंबर 6? इक्वेशन 6 इज ऑल्सो x is equal to ct. So if we compare this with equation 6, जर आपण याला इक्वेशन 6 बरोबर कंपेअर केलं तर काय होणार? x is equal to ct इक्वेशन 6 आहे, बरोबर आहे. आणि हे आहे ते सुद्धा x is equal to ct इन ब्रॅकेट आहे. LHS जर सेम असतील तर RHS सेम, आणि RHS जर आपण बघितल्या तर काय येणार? ct is equal to ct into this ब्रॅकेट. ct एकमेकाला कॅन्सल करणार आणि काय राहणार? फक्त this ब्रॅकेट is equal to 1. इज इट क्लिअर? Yes, sir. Yes, ठीक आहे. sir. तर इथं हा ब्रॅकेट इज इक्वल टू 1 आला. आता आपण वी आर जस्ट प्लेइंग विथ द स्टेप्स नाउ. सो हिअर 1 प्लस VC, सॉरी 1 प्लस V बाय C ऍज इट इज, हे आपण RHS ला शिफ्ट केलं ते काय होणार? तर इकडे फक्त शिफ्ट झालं 1 मायनस 1 डिवायडेड बाय KK डॅश मायनस 1 इंटू C बाय V. आता इथं काय झालंय बघा, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवा किंवा लिहून घ्या बेटर वे. 1 ला 1 कॅन्सल होणार, बरोबर आहे. आणि साइन आपण काय करतो? इंटरचेंज करतो. म्हणजे प्लसचं मायनस केलं आणि मायनसचं प्लस केलं इथं. तर हे झालं मायनस V बाय C आणि इथं प्लस झालं. आता मायनस V बाय C इकडे आहे आणि हे C बाय V आपण इकडे शिफ्ट केलं तर काय होणार? मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर, बरोबर आहे का? Yes, sir. मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर इकडे आलं आणि हा ब्रॅकेट ऍज इट इज. आणि हे 1 जर इकडे आपण शिफ्ट केलं तर इथं काय येते बघा, हे चुकलंय माझ्याकडे. तर इथं काय येणार? हे लिहून घ्या वाटल्यास 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर येणार. ठीक आहे. हे चुकून काय झालं माझं, मी न्यूमरेटर एकत्र केलं इथं. हे काय? तर 1 डिवायडेड बाय KK डॅश इज नथिंग बट 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर. हे मायनस 1 इकडे गेल्यावर प्लस 1 होणार आणि 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर राहणार. इथं मी न्यूमरेटर एकत्र केलंय चुकून, तर न्यूमरेटर इथं सेपरेट आहे. सो 1 डिवायडेड बाय KK डॅश इज इक्वल टू 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर. सो अप टू दिस पॉइंट इज इट क्लिअर? काही यातलं काही अजून लक्षात आलं नाही असं आहे? शॅल वी प्रोसीड? Yes, sir. ठीक आहे. आता K आणि K डॅश हे सेम आहेत, फक्त सिम्बॉल वेगळे, व्हॅल्यूज वेगवेगळ्या नाही. K अँड K डॅश आर सेम. जर K आणि K डॅश जर सेम असेल तर आपण K डॅश ऐवजी जर K घेतलं तर हे काय येणार? 1 डिवायडेड बाय K स्क्वेअर. 1 डिवायडेड बाय K स्क्वेअर इज इक्वल टू 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर. जर आपण K स्क्वेअर घेतलं तर काय येणार? K स्क्वेअर इज इक्वल टू काय येणार? K स्क्वेअर इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय 1 मायनस V square स्क्वेअर by बाय C स्क्वेअर. ठीक आहे. आणि जर K स्क्वेअर इज इक्वल टू हे असेल तर K काय असणार आहे? K इज इक्वल Square root टू, मध्ये. येस, K इज इक्वल टू K डॅश. कारण का K इज इक्वल टू K डॅश असल्यामुळे काय येणार? तर K आणि K डॅश ची व्हॅल्यू आपल्याला मिळणार, ती येणार 1 डिवायडेड बाय अंडर रूट 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर. म्हणजे आपल्याला K आणि K डॅश ची व्हॅल्यू इथे मिळालेली आहे. तर आपण आता पुढच्या स्लाइडला जाऊ. हे फक्त लक्षात ठेवा, इथे करेक्शन आहे. हे 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर. तर हे मी आता इरेज करतो सगळं आणि हे खालचं फक्त ठेवतो, कारण का पुढच्या स्लाइडला काय ते मी ऑलरेडी लिहिलेलं इथं. K is equal to K dash. So if we go to the next slide, or we can say last slide, then you can see here now K dash depends upon V square and not on V. So here the velocities of S dash relative to S, the two frames S and S dash have only the difference of sign.
of velocity v and it does not affect the dependence of k dash. म्हणजे थोडक्यात काय सांगायचंय दोन लाईनीचा अर्थ काय तर k is equal to k dash. तर आता आपण इथं बघितलं 1/k² म्हणजे हे आहे, k² म्हणजे 1 हे येणार आणि k is equal to k dash म्हणजे काय येणार 1/√1 - v²/c². So same thing we have written here, that is k is equal to k dash is equal to 1 divided by √1 - v²/c². Is it clear up to this point? Yes, sir. आता आपण काय केलं तर आपले जे इक्वेशन्स आहेत त्याच्यामध्ये k आणि k डॅशच्या व्हॅल्यू टाकल्या आणि त्या व्हॅल्यूज टाकल्यानंतर आपल्याला काय मिळालं तर लॉरेन्स ट्रान्सफॉर्मेशन इक्वेशन मिळतं. म्हणजे x डॅशच्या व्हॅल्यू मध्ये आपण k ची व्हॅल्यू टाकली. आता तुम्हाला माहितीये, तुम्हाला लक्षात आलं असेल x डॅश ची व्हॅल्यू काय आहे, x डॅश इज इक्वल टू k इंटू x मायनस vt. ठीक आहे, पण k ची व्हॅल्यू आता आपण काढलेली, k ची व्हॅल्यू काय 1 divided by √1 - v²/c². म्हणजे जर आपण इथं k काढून टाकला तर इथं काय लिहिणार आपण x डॅश इज इक्वल टू x मायनस vt डिवाइडेड बाय √1 - v²/c². मग ही व्हॅल्यू कशाची आली आता x डॅशची. म्हणजे आपण k आणि k डॅशची व्हॅल्यू काढल्या आणि त्याच्यावर ह्या व्हॅल्यू टाकल्या. तसंच y डॅश इज इक्वल टू y, z डॅश इज इक्वल टू z अँड t डॅश इज इक्वल टू काय येणार आपल्याला तर t मायनस vx/c² डिवाइडेड बाय √1 - v²/c². आता तुम्ही म्हणाल हे कसं आलं तर याच्यामध्ये आपण जे t डॅश चे इक्वेशन आहे त्याच्यात k आणि k डॅश ची व्हॅल्यू टाकतो आणि हे सॉल्व्ह करतो. तर ज्याला पाहिजे त्याचं सोल्युशन सुद्धा मी टेलिग्रामला दिलेलं आहे. कुठे आहे ते जस्ट मिनिट. तर हे सोल्युशन आहे इथे तुम्ही बघू शकताय. तर इथं आपण इथे जर तुम्ही बघितलं तर आपलं पहिलं इक्वेशन काय टी डॅशचं, टी डॅश इज इक्वल टू के टी प्लस 1 मायनस के के डॅश डिवाइडेड बाय के डॅश इंटू एक्स. तर इथं प्रत्येक जिथं के आणि के डॅश आहे तिथं आपण काय टाकलंय 1 डिवाइडेड बाय √1 - v²/c². इथं के के डॅश असल्यामुळे इथं स्क्वेअर रूट निघून गेले. इथं खालचं के डॅश आहे त्याला स्क्वेअर रूट आहे आणि हे आपण सॉल्व्ह करत गेलेलो आणि हे सॉल्व्ह करून आपल्याला काय मिळाले तर टी डॅश ची व्हॅल्यू मिळाली. तर हे तुमच्या म्हणजे तुम्हाला लक्षात यावं म्हणून it is only for clarification. You can directly write this step at last, that is t dash is equal to t minus vx/c² divided by √1 - v²/c². तर इथे सुद्धा आपण काय केलंय टर्म जे आहेत तर ते टाकत गेलोय, ह्या स्टेप्स ऍडजस्ट करत गेलोय, कॉमन ज्या टर्म्स आहेत ते कॅन्सल करत गेलोय आणि जे राहिले तर त्याच्यावरून आपण हे इक्वेशन्स मिळवलेले आहेत. ओके, so this also I have uploaded on the Telegram for the clarification. तर याचं एक्सप्लेनेशन येते t dash is equal to t minus vx/c² divided by √1 - v²/c². ते कसं आलंय ते आणि मगाची जी k ची स्टेप आहे वाटते त्याचं पण त्याची पण फिगर मी टाकलेली आहे. हे सुद्धा टाकलेले x is equal to ckT/k कॉमन आपण काढतो आणि हे कसं आलं तर k आणि k डॅश आपण ऍडजस्ट करतो आणि हे टर्म सेपरेट करतो आणि आपल्याला ब्रॅकेट मध्ये 1 डिवाइडेड बाय k k डॅश मायनस 1 मिळतो. तर हे सुद्धा इथं एक्सप्लेन केलेलं आहे. सो ऑल दीज पॉइंट्स आय हॅव ऑलरेडी अपलोडेड ऑन द टेलिग्राम. आता हे झालं लॉरेन्स ट्रान्सफॉर्मेशन इक्वेशन. त्याचं इनव्हर्स काय, इनव्हर्स म्हणजे काय तर x डॅश ची जर व्हॅल्यू ही असेल, t डॅश ची जर व्हॅल्यू ही असेल तर x ची व्हॅल्यू काय येणार तर x इज इक्वल टू x डॅश प्लस vt डॅश डिवाइडेड बाय √1 - v²/c². हे पण आपलं इक्वेशन नंबर 2 आहे ज्याच्यामध्ये आपण k डॅश ची व्हॅल्यू फक्त इथं टाकलेली. y इज इक्वल टू y डॅश, z इज इक्वल टू z डॅश आणि t इथं t डॅश असलं की t मायनस vx येणार, इथं t असलं की t डॅश प्लस vx येणार. तर हे फक्त इक्वेशन आपण टाकलेले. तर आपल्याला हे लॉरेन्स ट्रान्सफॉर्मेशन इक्वेशन्स आता मिळाले की ज्याचा वापर करून we are using these Lorentz transformation equations as a tool to derive the next steps or next points. तर ते कुठले कुठले तर पहिला आहे x डॅश. आता इथनं पुढे हे परफेक्ट करायचे हे पाठ करायचे लक्षात ठेवा. x डॅश इज इक्वल टू x मायनस vt डिवाइडेड बाय √1 - v²/c².
ठीक आहे. याच्याच खाली आता मी x ची व्हॅल्यू लिहितो म्हणजे लगेच तुमच्या लक्षात येईल. आता यामध्ये डिफरन्स काय बघा, इकडे जर डॅश असेल तर इकडे डॅश नसतो, इकडे जर नॉर्मल असेल तर तिकडे डॅश असणार आहे आणि इथं मायनस असेल तर खाली प्लस असणार. तर ती व्हॅल्यू काय येणार, x इज इक्वल टू एक्स डॅश प्लस व्ही टी डॅश. हे आपलं 2 नंबरचं इक्वेशन आहे, त्यात आपण के डॅश ची व्हॅल्यू टाकली. तर आपण स्टार्टिंगला म्हटलेलं के कॉन्स्टंट आहे, तिची व्हॅल्यू आपण काढली आणि आता ती व्हॅल्यू आपण इथे टाकली. ठीक आहे. सो एक्स डॅश आणि एक्स या व्हॅल्यूज टाकल्या. त्यानंतर पहिल्यांदा टी डॅश ची व्हॅल्यू आपण लिहू. टी डॅश इज इक्वल टू टी मायनस व्ही एक्स बाय सी स्क्वेअर डिवायडेड बाय अंडर रूट 1 मायनस व्ही स्क्वेअर बाय सी स्क्वेअर. आणि टी ची व्हॅल्यू काय येणार, टी इज इक्वल टू इकडे डॅश येणार होता, ती येणार टी डॅश प्लस व्ही एक्स डॅश बाय सी स्क्वेअर divided by under root 1 minus v square by c square. ठीक आहे. सो I request each and everyone you write these 4 terms. 4 terms आत्ताच्या आत्ता हे लिहून घ्या एकदा प्रॅक्टिस साठी. आणि हे 4 टर्म आहेत तर त्या तुमच्या MCQ आहेत, हे लक्षात ठेवा. All these 4 terms are your possible MCQ. हे MCQ मध्ये विचारलं जातं. The Lorentz transformation equation for x dash is, तर तिथे ऑप्शन्स असणार आहेत, त्यातलं करेक्ट ऑप्शन आहे x मायनस व्ही टी डिवायडेड बाय अंडर रूट 1 मायनस व्ही स्क्वेअर बाय सी स्क्वेअर. तसंच x ची व्हॅल्यू, टी डॅश ची व्हॅल्यू आणि टी ची आपण जेव्हा MCQ डिस्कस करू तेव्हा तुमच्या लक्षात येईल. So I give you 2 minutes. You write this and don't write, just perfect it. तर हे त्याच्यातच या पॉइंट्स आहेत तर ते परफेक्ट करून घ्या, कारण हे MCQ ला तर येणारच आहेत. प्लस तुम्ही म्हणाल सर याच्यावर एवढा भर का देताय, तर हे MCQ चं तर पॉइंट झालाच. आणि हेच इक्वेशन आपण पुढच्या डेरिव्हेशन्सला डायरेक्ट वापरणार आहोत. जेव्हा आपण ते स्टार्ट करू त्यावेळेस लक्षात येईल तुमच्या. So this is called a Lorentz transformation equation and it's a inverse. याला आपण म्हणतो Lorentz transformation equation. आणि याचा यूज करून आइन्स्टाईनने काय केलं, he used this as a tool and put the next derivations, that is length contraction, time dilation, and last equation, that is equivalence of mass and energy, or E is equal to mc square. Completed, sir. Completed. And I am discussing each and every point by considering from first lecture, by considering our exam as online mode, offline mode, write up mode or MCQ mode, whatever it is. तर हे कन्सिडर करूनच आपण प्रत्येक पॉइंटला जस्टिफाय करतोय. And I hope that you are taking that sincerely and seriously about writing the notebooks, about completing the assignments, and next is the MCQ preparation for that. काय म्हणताय? एक्सपेरिमेंट्स पण लिहायचे आहे काय? हो हो, एक्सपेरिमेंट लिहायचे. आता तुम्ही काय करा, तुमचं पहिल्यांदा टार्गेट म्हणजे तुमचं नोटबुक कम्प्लिशन पाहिजे, ते असेलच.
नेक्स्ट तुमचे असाइनमेंट स्टार्ट करायला आणि अपलोड करा. आज तारीख आहे 8. ठीक आहे, तर एक आठवडा आपण आता कन्सिडर करूया. As I have told you that for first section I have to complete the syllabus. Next section another faculty will continue. So for my case up to 15th February 8 आणि 7 15 आपण एक 7 दिवसाचा टाइम पिरियड कन्सिडर करू. तर या 4 असाइनमेंट कंप्लीट करा. इतर डेरिव्हेशन पार्ट्स आहेत हे होऊन जातील लगेच तुमचे. जर आधीचे इनकम्प्लीट असेल तर ते कंप्लीट करा, अपलोड करा आणि त्याचबरोबर सायमल्टेनियसली एक्सपेरिमेंट लिहायला स्टार्ट करा. अँड रिमेंबर दॅट राईट नाउ यू हॅव टाइम टू डू ऑल दीज थिंग्स. इफ इन फ्युचर आफ्टर 1 month physically everything starts, then all the write-ups and etc., then at that time unnecessarily it seems to be difficult for you. So this is the right time to complete this write-up. So your target is 15th February. Up to that you complete this 4 assignment first and then go for experimental write-up. Experimental Sir, write-up. एक्सपेरिमेंट आहे असे लिहायचेत का? Yes, you have to complete that. सर त्याला वेगळी नोटबुक. सेपरेट बुक करायची का? एक्सपेरिमेंट बुक आहे काय? सेपरेट नोटबुक करायची करा किंवा लूज पेजेस असतील तर त्याच्यावर तुम्ही ते कंप्लीट करून स्कॅन करून अपलोड करा. ठीक आहे, प्रॉब्लेम नाही. महत्वाचं काय एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला गोष्टी अपलोड करायला सांगितले जातात तर तुमचं राईटअप, स्कॅनड कॉपी, काय जे असेल पीडीएफ जी फाईल असेल तुमची त्यात तुमचं डिटेल्स म्हणजे काय, त्या पीडीएफ फाईलला पण तुमचं नाव द्या, ज्यामध्ये तुमचे डिटेल्स, नाव, रोल नंबर, डिव्हिजन आणि आज सुद्धा जर पेज उघडलं तर पहिल्या पेजवर तुमचे डिटेल्स असावे. ठीक आहे, तर याची काळजी घ्या. ओके, इज इट कम्प्लीट? शॅल वी प्रोसीड? तर हे मोठं डेरिव्हेशन आहे. आता मी काय करतोय, आपले आता 2 लेक्चर झालेत त्यामुळे मी अजून मटेरियल काय ऍड करत नाही आज. ठीक आहे, तर आपण काय करू, तर हे रिवाइज करू. मी रिवाइज करतो, त्यात तुम्हाला जर कुठं डाऊट आला तर तुम्ही विचारा. आणि मी जसं पहिल्यांदा हॉल इफेक्ट वेळेसच तुम्हाला सांगितलेलं की कुठलंही डेरिव्हेशन असू दे, कुठलाही डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन असू दे, 4 पाने असू दे, 5 पाने असू दे, तर पहिल्यांदा काय करायचं तर तो समजून घ्या. त्यानंतर त्याला स्प्लिट करा. स्प्लिट इन 2 parts, 4 parts, 6 parts, वॉट एव्हर यू वॉन्ट. आणि त्यानंतर तो एक पार्ट आहे तर तो कम्प्लीट करत घ्या समजून. आणि जेव्हा तुम्ही लिहायची प्रॅक्टिस कराल त्यावेळेस तो चेक करा की तुम्ही त्याला जस्टिफाय करताय का. म्हणजे स्टार्ट म्हटलं की काय, फिगर डेफिनेशन किंवा इंट्रोडक्टरी अझम्पशन्स हे येणार. त्यानंतर मग बाकीचे टर्म्स डिफाईन करतोय. तर हे तुम्ही स्वतः ठरवा. मी असं काही सांगणार नाही की एवढाच पार्ट मध्ये स्प्लिट करा, किंवा काही जण आहेत ते 1 स्ट्रोक मध्ये सुद्धा लक्षात ठेवून लिहू शकतील. ओके, सो फॉर दिस प्रॅक्टिस इज इम्पॉर्टंट. आणि आताच सांगतो की हॉल इफेक्ट डेरिव्हेशन असेल, लॉरेन्स ट्रान्सफॉर्मेशन डेरिव्हेशन असेल, इंटरप्लेनर डिस्टन्स डेरिव्हेशन असेल, देन अल्ट्रासोनिक अकॉस्टिक्स मधलं डिस्क्रिप्टिव्ह पॉइंट असेल, तर हे लिहायची प्रॅक्टिस करा न बघता. कारण का आता जर तुम्ही ते केलं तर तुमची कॉन्फिडन्स लेवल चांगल्या पद्धतीने राहील. आता तुम्ही असेल ISC फर्स्ट दिली असेल त्यावेळेस तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात आलं असेल. सो हॅव यू एक्सपिरियन्स्ड दॅट? Yes, sir. Yes. So ISC first, when you have started writing, MCQs are very simple. MCQs कसं असतंय, तुमच्या समोर ऑप्शन आहेत, तुम्ही ते लिहिले, ऑप्शन लिहिलं, संपला विषय. नेक्स्ट 3 marks क्वेश्चन. 3 marks क्वेश्चन आले की त्याच्यामध्ये आपल्याला डेफिनेशन, 2-3 डेफिनेशन किंवा 2-3 पॉईंट्स एक्सप्लेनेशन असतं, फिगर असते. न्यूमेरिकल्स आले, तुमची जर प्रॅक्टिस असेल तुम्ही आरामात न्यूमेरिकल सॉल्व्ह करू शकताय. नंतर काय येतं तर 5 मार्काचे क्वेश्चन. ठीक आहे. अँड वन इम्पॉर्टंट थिंग रिलेटेड टू 5 marks क्वेश्चन, हे तुम्ही फिक्स करून ठेवा. आता ISC मध्ये मी तुम्हाला फक्त क्वेश्चन पेपर पॅटर्न दिलता, पण खाली तुमच्या लक्षात आलं असेल की 5 मार्काचे क्वेश्चन किती आहेत, प्रत्येक चॅप्टरवर एक आहे आणि एक न्यूमेरिकल, बरोबर आहे का? Yes, sir. So 5 marks question is an open secret for you. Is an open secret. You can predict that. का? कारण का प्रत्येक चॅप्टरला एक 5 मार्काचा क्वेश्चन आहे, तुम्हाला मी सांगितलं. ISC जर 2 चॅप्टरवरची असली तर you know that. Then the final exam is there in that first section, second section. So in that also you have to attempt these questions. तर त्यात सुद्धा तुम्हाला हेच
5 मार्काचे क्वेश्चन तर ते अटेंड करायचे. मग आता एमसीक्यू ऑनलाईन आहे, परत ऑफलाईन डिस्क्रिप्टिव्ह आहे, तर ह्याचा विचार करू नका. 5 मार्काचे क्वेश्चन आहेत, ते जे मार्क आहे ते तुमच्या हातातले, भले चॅप्टर वाईज टेस्ट मधले असू द्या, ISC मधले असू द्या, प्रिलिम मधले असू द्या, नाही तर युनिव्हर्सिटी एक्झाम मधले असू द्या. So each and every student, right now we are 61, so 60 students are there. So keep this one thing in mind, perfect 5 marks question, 5 मार्काचे क्वेश्चन आहेत ते तर ते परफेक्ट करायचे. डिस्क्रिप्टिव्ह साठी मी बोलतोय म्हणजे काय की हॉल इफेक्ट म्हटलं की आपल्याला हॉल इफेक्टची डेफिनेशन, फिगर, त्यानंतर करंट डेन्सिटी, त्यानंतर इक्विलिब्रियम कंडिशन, कम्पेअर करून VH RH च्या व्हॅल्यू, RH ची डेफिनेशन, हे सगळं लगेच समोर दिसलं पाहिजे ना, आपण लिहू शकलो पाहिजे. त्यानंतर इंटरप्लेनर डिस्टन्स डेरिव्हेशन ते आपल्याला आलं पाहिजे. त्यानंतर फॅक्टर्स अफेक्टिंग आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स अँड देअर रेमेडीज, कुठले कुठले पॉईंट आहेत, रिव्हर्बरेशन, ॲडिक्वेट लाउडनेस, फोकसिंग ड्यू टू ऑल सेन्सिंग, हे तुमच्या स्टाईलनेच ते परफेक्ट करा आणि ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने लिहिता आलं पाहिजे. त्यासाठी लिहायची प्रॅक्टिस करा. म्हणून नोटबुक मध्ये एकदा तुम्ही लिहिताय, असाइनमेंट बुक मध्ये एकदा तुम्ही लिहिताय, तर तुमची 2दा प्रॅक्टिस होती. तर ते फक्त कॉपी पेस्ट करू नका किंवा उगाच लिहायचे म्हणून लिहू नका, तर ते परफेक्शन साठी आहे तुमच्या. आता लॉरेन्स ट्रान्सफॉर्मेशन इक्वेशन, हे सुद्धा आता काही जणांना ते डिफिकल्ट वाटेल, पण तुम्ही पहिल्यांदा प्रॅक्टिस करा, दुसऱ्यांदा प्रॅक्टिस करा. सगळ्या ज्या ह्या इन बिटवीन स्टेप्स आहेत, तर त्या इच अँड एव्हरी स्टेप्स मी फोड करून सांगितलेली तुम्हाला, तर तुम्हाला कुठे डिफिकल्टी येणार नाही. पण जेव्हा ते न बघता लिहायचं असेल तुम्हाला, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस केली पाहिजे. ठीक आहे. सो हिस पॉइंट वी हॅव डिस्कस्ड इन डिटेल, लॉरेन्स ट्रान्सफॉर्मेशन ऑफ स्पेस अँड टाइम. याच्या आधी आपण काय केलं, तर रिलेटिव्ह टर्म्स काय असतात, त्यानंतर फ्रेम ऑफ रेफरन्स कुठल्या, पॉस्च्युलेट्स काय आहेत, तर ते आपण डिस्कस केलं. इथं आपण 2 फ्रेम ऑफ रेफरन्स कन्सिडर केल्या, S आणि S डॅश. त्यातली S डॅश जी आहे त्याची व्हेलॉसिटी V आहे, कशाच्या कंपॅरिझन नंतर S च्या. त्यानंतर T इज इक्वल टू T डॅश इज इक्वल टू 0 ला एक पल्स ऑफ लाईट आपण कन्सिडर केली, ती काही वेळानंतर पॉईंट P ला आलेली आहे. आता याला आपल्याला डिफाईन करायचं. मग दोन्ही फ्रेम ऑफ रेफरन्सचं कंपॅरिझन करून आपण या P ला डिफाईन करतो. मग या P चे S सिस्टीमचे कोऑर्डिनेट्स काय, तर XYZ T. या P चे S डॅश सिस्टीमचे कोऑर्डिनेट्स काय, तर X डॅश Y डॅश Z डॅश T डॅश. पॉझिटिव्ह X डायरेक्शन मध्ये ही मूव्ह होती फ्रेम, म्हणून आपण X डॅश ला X मध्ये आणि X ला X डॅश मध्ये काय केलं, डिफाईन केलं. Y डॅश इज इक्वल टू काय येणार, Y, Z डॅश इज इक्वल टू Z. राहिलं काय, तर T डॅश. T डॅश ची व्हॅल्यू कशी काढली आपण, तर इक्वेशन 1 जे आहे म्हणजे X डॅश ची व्हॅल्यू इथे टाकली इक्वेशन 2 मध्ये, याला सॉल्व्ह केलं, याचे स्टेप्स तुमच्या कशा आहेत आणि आपण T डॅश ची व्हॅल्यू मिळवली. हे झालं फर्स्ट पॉस्च्युलेट किंवा फर्स्ट पार्ट, असं तुम्ही लक्षात ठेवा. सेकंड पार्टला आपण काय डिफाईन करतोय, तर हे जे एक्सप्लेनेशन दिलंय, आता यातले जे स्टार्टचं एक्सप्लेनेशन आहे ते महत्वाचं आहे. ठीक आहे. हे जे दिसतंय, आपण काय काय डिफाईन केलं, S आणि S डॅश, V, T डॅश, 0, XYZ T, तर हे सफिशियंट आहे. त्याच्यानंतर हे जे आहे, तर हे लिहिलं नाही तरी चालतं. ठीक आहे, हे सुद्धा लिहिलं नाही तरी चालतंय. तुम्ही इक्वेशन 1 लिहा X डॅश, सिमिलरली म्हणा आणि X इक्वेशन लिहा. इज इट ओके? Yes. आणि हा Yes, पॉइंट लक्षात ठेवा, when V is less than C, then X dash is equal to X minus VT. So these are your possible MCQ values. गॅलिलियन ट्रान्सफॉर्मेशन असे म्हणतात त्याला, आणि हे तुम्हाला MCQ मध्ये भेटायला येणार. आता हे जे आहे, तर हे तुम्ही स्किप करा डेरिव्हेशन मध्ये. हा पहिला पॅराग्राफ आहे, तो पण तुमच्या स्टाईल मध्ये तुम्ही लिहिला तर चालेल. यात काय काय एक्सपेक्टेड आहे, तर फ्रेम, त्याची व्हेलॉसिटी कंपेअर्ड टू इच अदर, T डॅश इज इक्वल टू 0, पल्स ऑफ लाईट, आणि हे कोऑर्डिनेट्स. त्यानंतर तुम्ही हे इक्वेशन लिहा. सिमिलरली फॉर इक्वेशन ऑफ X म्हणून तुम्ही हे लिहू शकता. ठीक आहे. आता ही झाली पहिली स्लाइड. त्याच्यानंतर सेकंड स्लाइड. आता इथनं पुढचे जे स्टेप्स आहेत ते अजिबात स्किप करायचे नाही. हे जे सगळं आहे तर ते कम्प्लीट लिहायचं. त्यामध्ये हा जो पोर्शन आहे हे सगळं, तर हे लिहिलं नाही तरी चालतं. ठीक आहे. हे सगळं तुमच्या माहितीच हवं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इक्वेशन 5 लिहिलं की त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट लिहू शकताय फॉर सिस्टीम S किंवा फॉर फ्रेम ऑफ रेफरन्स S, X इज इक्वल टू CT, फॉर S डॅश, X डॅश इज इक्वल टू CT डॅश. इथूनच तुम्ही स्टार्ट केलं तरी सुद्धा चालेल. हा पोर्शन आहे, हा तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. म्हणजे हा त्यात ते 5th स्टेपच्या वरचं सांगा ना सर, 5th इक्वेशनच्या वरचं अजून एकदा. म्हणजे हे इक्वेशन कसं आलं का, या इक्वेशन वरनं हे इक्वेशन कसं नाही आलं नाही, असं? ते कसं आलं, वरचं कसं आलं? हे होय, हे
हे आपण येऊ का इक्वेशन पहिल्या स्लाइडलाच घेतो, म्हणजे तुम्हाला हे मी दाखवतच नाही, इकडे दाखवतो आणि त्यानंतर तिकडच दाखवतो. इक्वेशन 1 काय आपलं एक्स डॅश ची व्हॅल्यू बरोबर आहे का, आणि इक्वेशन 2 काय आपलं तर एक्स ची व्हॅल्यू. यामध्ये एक्स डॅश आहे दिसते काय? येस सर. ठीक आहे. आता या एक्स डॅशच्या ऐवजी आपण इक्वेशन 1 ची व्हॅल्यू टाकतोय, एवढंच केलं. म्हणजे एक्स इज इक्वल टू पहिल्यांदा काय ना के डॅश. हो सर, कळलं कळलं. कळलं मला का? वाटलं की तुम्ही त्या अख्ख्या इक्वेशन मध्ये फक्त एक्स ऍड केलं म्हणून मी विचारलं. नाही नाही, फक्त एक्स डॅश ची हा, व्हॅल्यू एक्स डॅशच्या व्हॅल्यूला ते टाकलं. हा, बस बस कळलं. बस एवढंच केलं, बाकी थँक्यू काही. सर. ठीक आहे. तर ही व्हॅल्यूज आपण टाकली आणि आपल्याला हे मॉडिफाय करून टी डॅश मिळालं. हे मॉडिफाय कसं केलं ह्याचे सोल्युशन दिलेले. हे सगळं मधलं स्किप करा, डायरेक्ट तुम्ही फॉर सिस्टीम एस आणि फॉर सिस्टीम एस डॅश हे दोन्ही व्हॅल्यूज देऊ शकताय. आता यात आपण काय केलं तर एक्स डॅशची आणि टी डॅशची व्हॅल्यू टाकली, ते आपल्याला माहिती पाहिजे. ती व्हॅल्यू टाकल्यानंतर इथं आल्यावर काय लक्षात ठेवायचं तर एक्सच्या टर्म सेपरेट करायच्या आणि LHS ला घ्यायच्या. तर इथे एक्स ची टर्म आपण सुट्टी केली, इथली RHS ची एक्स ची टर्म LHS ला शिफ्ट केली, ही उरलेली विकेटी ती इकडे घेतली, यात एक्स कॉमन काढलं, उरलेली टर्म आहे ती डिनॉमिनेटरला RHS च्या गेली. त्यानंतर आपण इथं काय केलंय तर ह्या दोन्हीच्या मध्ये काय काय ते मी लिहून दिले, कारण का आता एवढे स्टेप जर तुम्ही परफेक्ट करत बसला तर प्रॉब्लेम होईल. आणि जर तुम्हाला डिफिकल्टी होत असेल डायरेक्टली इथून इथे लिहिण्यात, तर तुम्ही ते साईडला सॉल्व्ह करून लिहू शकता. ठीक आहे. किंवा यामध्ये सुद्धा ऍड करायचं असलं करू शकता. पण हे आता दोन्ही गोष्टी, एक तुमच्या प्रॅक्टिसवर आहे आणि एक तुमच्या जे तुम्ही परफेक्शन लिहू शकताय त्याच्यावर आहे. फक्त एक चुकायचं नाही, चुकलं तर लॉरेंज राहायला बाजूला, तुमचं ट्रान्सफॉर्मेशन तयार होणार तिथं, त्यानंतर वेगळंच काहीतरी शेवटी येणार. ठीक आहे. सो एक्स इज इक्वल टू CT. यात कसं झालं तर CKT कॉमन काढला, खाली के कॉमन काढला, के एकमेकाला कॅन्सल होऊन हा CT राहतो. आतमध्ये हे ब्रॅकेट कसं एक्सप्लेनेशन आहे ते आपण डिस्कस केलं. आता याला कम्पेअर केलं आपण इक्वेशन 6 बरोबर. इक्वेशन 6 कुठेतरी इथे एक्स इज इक्वल टू CT, इथं पण एक्स इज इक्वल टू CT. LHS सेम आहेत, RHS काय येणार CT इंटू ब्रॅकेट इज इक्वल टू CT, एकमेकाला कॅन्सल झाले, दिस ब्रॅकेट इज इक्वल टू 1. RHS ला शिफ्ट केला डिनॉमिनेटर, इथं 1 ला 1 कॅन्सल झालं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह साइन इंटरचेंज केले, C बाय V इकडे गेल्यावर V बाय C होणार, तो झाला मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर. आणि इथं हे लक्षात ठेवा, इथं हा -1 इकडे आल्यावर हे 1 मायनस V स्क्वेअर बाय C स्क्वेअर येते. ठीक आहे. इथं न्यूमरेटर एकत्र झाले ते चुकले, 1 सेपरेट सुट्टच आहे. तर हे असं आलं. आता ह्याला 1/k डॅश म्हणजे हे आहे, तर के स्क्वेअर म्हणजे काय आणि के इज इक्वल टू के डॅश म्हणजे काय, तर ते आपण सगळं बघितलंय आणि ते आपण इथे लिहिलं. तर हे सुद्धा 2 लाईन्स आहेत, तर हे पण तुम्ही लिहिलं नाही तर चालेल, डायरेक्ट तुम्ही म्हणू शकता की ऍज के इज इक्वल टू के डॅश. सो के इज इक्वल टू के डॅश इज इक्वल टू दिस लिहा, आणि पुटिंग व्हॅल्यू ऑफ के अँड के डॅश वी कॅन गेट, असं म्हणून तुम्हाला हे इक्वेशन्स लिहायचे. दिस इज फॉर लॉरेंस ट्रान्सफॉर्मेशन. आणि इनव्हर्स म्हणजे काय तर एक्स डॅश वाय डॅश झेड डॅश आणि टी डॅशच्या व्हॅल्यू जर अशा असतील तर एक्स वाय झेड आणि टीच्या काय असतील तर ते आपण इथं लिहिलेलं आहे. सो आय होप दॅट इट इज क्लिअर टू यू. येस सर. ठीक आहे. आणि हे एक प्रॅक्टिस म्हणून स्टार्ट करा प्रिपेअर करायला, त्यानंतर एक चॅलेंज म्हणून स्टार्ट करा प्रिपेअर करायला. वन्स यू प्रिपेअर इट परफेक्टली देन you are confident to handle this derivation. And we don't know, now we are in the second week of February, what happens in future regarding the exams. That's why from the first lecture I have told you prepare for both types. कुठलाही फॉर्मॅट असेल तर तुम्ही जर चांगले बॅट्समन असाल तर मग 2020 काय, वन डे काय आणि कसोटी काय, बरोबर आहे का. You can handle any format. तर फायनल ऑफलाईन होईल का ऑनलाईन होईल? So I cannot predict that. Okay. आपले आदरणीय उदय सामंत आहेत आणि सिच्युएशन त्यानुसार ते डिसाइड होईल, बरोबर आहे का. येस सर. सो वी विल प्रिपेअर फॉर बोथ द थिंग्स. तर आपण हे पहिलं आणि मोठं डेरिव्हेशन कंप्लीट केलं. यानंतर लेंथ कॉन्ट्रॅक्शन हे बघू शकता. इथं आपण सगळे लॉरेंस ट्रान्सफॉर्मेशन वापरलेले इथे सुद्धा. त्यानंतर टाइम डायलेशन, यात पण आपण टी डॅश टी आणि टी डॅशच्या व्हॅल्यूज इथे वापरले आहेत, त्याच्यावरून आपण हे इक्वेशन्स काढतो. म्हणून आपण याच्यावर जास्त फोकस का केला या डेरिव्हेशन्सवर, तर ह्या व्हॅल्यूज आपल्याला एकदम माहिती असल्या हे इक्वेशन्स डेरिव्हेशन तुमच्यासाठी एकदम सिंपल होतात. ओके.
stop. Total. So Roll number 38 present. 38 present. मगाची आहेत का 31 absent असेल 42 43 44 आले present. So next lecture we will go for next 2 derivations, and before that I will revise this derivation once again. Is it okay? सर 11 प्रेझेंट आहे Yes. हाँ Yes. present है Okay. present. Roll number 23. Yes, all are present except one, that is 31.